नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टपूरमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पी-सी-एम-सी मधील एक चांगलं लोकेशन, एक प्राईम लोकेशनचा स्कीमचा व्हिडिओ आणि तो म्हणजे आहे व्हॅन्टेज 21 आणि याचं लोकेशन आहे पिंपरी सौदागर. याचा स्कीम कोड आहे 755 ए आणि बी. ए आणि बी अर्थातच इथे दोन स्कीम्स आहेत. 755 ए, 755 बी. ए मध्ये 1 बीएचके असेल, बी मध्ये 1.5 बीएचके असेल. या या प्रकल्पाबद्दल, या स्कीम बद्दल आपण सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो ते डिटेल बघण्यापूर्वी नेहमीचाच प्रश्न, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती करा जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण की आपली महत्वाची माहिती शेवटी पर्यंत आपण देतच असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. सो चला तर मग बघूयात या स्कीम बद्दलचे थोडक्यात माहिती. स्कीम कोड आहे 755 ए, 755 बी. स्कीम नाव आहे व्हॅन्टेज 21. याचं लोकेशन अर्थातच पिंपरी सौदागर आहे, जे की पीसीएमसीचं प्राईम लोकेशन आहे. इथे टोटल फ्लॅट्स आहेत 17+9, 17 1 बीएचके आहेत जे की 755 ए मध्ये आहेत आणि 9 1.5 बीएचके जे की 755 बी मध्ये आहेत. ज्यांचे की कार्पेट एरिया 1 बीएचकेचा कार्पेट एरिया जवळपास 46 स्क्वेअर मीटरचा आहे आणि 1.5 बीएचकेचा कार्पेट एरिया 41 to 50 स्क्वेअर मीटर पर्यंत येतो. अर्थातच एल-आय-जी इन्कम ग्रुपसाठीच आहे ते. प्राइस याची 1 बीएचके ची प्राइस 30 लाख आहे आणि 1.5 बीएचके ची 24 to 29 लाख आहे. आता तुम्ही बघाल की डिफरन्स 1 बीएचके असून सुद्धा त्याची प्राइस जास्त आहे आणि 1.5 बीएचके ची प्राइस थोडी कमी आहे. असं का? कारण की अर्थातच प्राइस डिफाईन होते तुमच्या त्या कार्पेट एरिया प्रमाणे. सो 1 बीएचकेचा कार्पेट एरिया 1.5 बीएचकेच्या बऱ्याच फ्लॅटपैकी थोडासा जास्त आहे. त्याच्यामुळे त्याची प्राइस पण थोडीशी जास्त दिलेली आहे. पोझिशन याचं हा एक निगेटिव्ह पॉईंट मला वाटला. पोझिशन फार लेट आहे 1 ऑक्टोबर 2026. आता त्यामध्ये पण डिले आधी मागे पुढे होऊ शकतो. सो जवळपास 3 वर्ष आहेत अजून पोझिशनसाठी. कॉन्फिगरेशन तुम्हाला सांगितलेलंच आहे 1 आणि 1.5 बीएचके. लिटिगेशन या प्रॉपर्टीमध्ये कुठलंही लिटिगेशन नाही. सो ती एक गुड न्यूज, एक चांगली न्यूज. बिल्डिंग टाईप बोलायचं झालं तर ही एक सेपरेट म्हाडासाठी सेपरेट बिल्डिंग असेल, बट ही सोसायटीमध्येच असेल. असं नाही की सोसायटीच्या बाहेर त्यांनी सेपरेट केलेलं आहे. एंट्री एक्झिट सेमच असेल, बट फक्त यामध्ये तुम्हाला अम्युनिटीज यूज करायला भेटतील की नाही हे डाऊटफुल आहे. बट सोसायटीच्या पार्ट मधूनच तुम्हाला एंट्री मधूनच एंट्री करायची आहे. एक्झिट सुद्धा सेमच गेट आहे आणि सोसायटीमध्येच आहे, बट सेपरेट बिल्डिंग आहे म्हाडाची 9 फ्लोअरची. बाकीचे त्यांचे 4 टॉवर आहे त्याच्यापैकी एबीसी हे प्युअरली रेसिडेन्शियल आहेत, जे की 20 का 23 मजली बिल्डिंग आहेत आणि डी आहे तो कमर्शियल प्लस रेसिडेन्शियल असा आहे. आपण बघणार आहोत पूर्ण प्लॅन पुढे. सो असं आहे आणि जो आपली म्हाडाची बिल्डिंग आहे ती 9 फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि पर फ्लोअर 3 फ्लॅट असतील. सो जवळपास तेवढे फ्लॅट आहेत. लोकेशन बद्दल तुम्हाला सांगितलं की प्राईम लोकेशन तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही व्हॅन्टेज 21 नंबर नाही 21 असं नाव टाकायचं आणि त्यानंतर तुम्हाला भेटेल. 21 नंबर टाकलं तर तुम्हाला ते गुगल मॅप्स वरती सापडणार नाही आणि तुम्हाला बघू शकता हा काळेवाडी रोड आहे आणि इथनं आत गेल्यानंतर हा कोकणे चौक लागतो आणि कोकणे चौकापासून जो नाशिक फाट्यासाठी रस्ता जातो त्या रोडला लागूनच आहे. सो रोड टचच आहे आणि त्याच्या बाजूला तुम्हाला मॉल आहे छोटासा, त्याच्यामध्ये वेस्ट साईड पॅन्टालून्स वगैरे आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला तुम्ही बघू शकता की कोकणे चौकापासून ते बराच लांब पर्यंत इथपर्यंत तुम्ही बघू शकता पीसीएमसीने गार्डन बनवलेलं आहे, वॉकिंग गार्डन तुम्ही आणि ते पीसीएमसीचे. सो तुम्ही डायरेक्टली आतमध्ये ते गार्डनचा कोणी यूज करू शकतो. सो त्याच्यामुळे इथे जास्त वस्ती नाहीये. तर ती एक चांगली न्यूज आहे. तुम्हाला तुमच्या अपोजिट साईडलाच तुम्हाला गार्डन वगैरे पण आहे, तुम्ही फिरू शकता मुलांना आणि डाव्या साईडलाच तुम्हाला मॉल पण आहे, जेके मॉल, ज्याच्यामध्ये की वेस्ट साईड आहे पॅन्टालून्स आणि राईट साईडला तुम्हाला इथे गोविंद गार्डन आहे, ब्रँड फॅक्टरी पण आहे आणि नेक्सा शोरूम पण आहे आणि हा एक प्राईम लोकेशन आहे मी तर म्हणेल. आणि आजूबाजूचे जे एरिया आहे त्याच्यामध्ये रेट्स फ्लॅटचे फार महाग आहेत आणि इथे सुद्धा या सोसायटीमध्ये सुद्धा रेट जवळपास अ, अ, 1.5 करोड पर्यंत आहेत 3 BHK चे आणि ही हा आपली सोसायटी आहे ज्याच्यामध्ये की ए बी सी असे फ्लॅट्स आहेत. त्याच्यानंतर ही जी ट्रायंग्युलर दिसते तुम्हाला ही म्हाडाची बिल्डिंग आहे आणि त्याच्यानंतर हे म्हाडा प्लस कमर्शियल असं असं आहे लेआउट त्याचा. सो हे तुम्ही बघू शकता लोकेशन.
लोकेशन बघितलं आपण कसं आहे. लोकेशन नंतर आपण बघणार आहोत की डिस्टन्स फ्रॉम इम्पॉर्टंट लँडमार्क्स हे तुम्ही बघू शकता. अ, आदित्य बिर्ला हॉस्पिटल जवळपास 6 किलोमीटर वरती, हिंजवडी आय टी पार्क 8 किलोमीटर वरती, डांगे चौक 7 किलोमीटर वरती, पुणे युनिव्हर्सिटी 10 किलोमीटर, नाशिक फाटा 2.5 किलोमीटर, बाणेर 7 किलोमीटर, औंध 8 किलोमीटर, भूमकर चौक 8.5. तुम्ही बघू शकता एक लोकेशन, त्यावरनं तुम्हाला आयडिया येईल. त्यानंतर मास्टर प्लॅन जसं की तुम्हाला दाखवलं मॅप्स वरती, हे त्यांचे टावर्स आहेत. आणि ही जी ट्रायंगल शेप जी दिसते डी टाईप, ही ए बी सी 3 टावर आणि ही डी टाईप ट्रायंगल शेप आणि ही ई टाईप. सो ही डी टाईप जी तुम्हाला ट्रायंगल शेप दिसते ती म्हाडाची बिल्डिंग आहे आणि त्याच्यामध्येच तुम्ही बघू शकता. फ्लोर प्लॅन आपण पुढे बघूयात, पण ही सेपरेट बिल्डिंग आहे. आणि ह्या मास्टर प्लॅन आर्किटेक्चर प्लॅन तुम्ही बघू शकता. सो ही येते डी टाईप म्हाडाची बिल्डिंग आणि त्याच्यानंतर त्याला बाजूलाच पार्किंगचा टावर सुद्धा आहे आणि त्यानंतर ही जी डी टाईप आहे ती कमर्शियल आहे आणि त्या दोघांच्या मध्ये पार्किंग आहे. हा फ्लोर प्लॅन तुम्ही बघा. प्रत्येक फ्लोअर वरती आय मीन 2 लिफ्ट, 2 स्टेअरकेस, एक नॉर्मल लिफ्ट, एक स्ट्रेचर लिफ्ट आणि डाव्या साईडला तुम्ही बघू शकता 2 फ्लॅट आहेत आणि राईट साईडला एक फ्लॅट आहे. सो कुठला पण एक फ्लॅट बघूयात आपण. एक लॉबी देण्यात आलेली आहे दोन्ही फ्लॅटच्या मध्ये. त्यानंतर एंट्री केल्या केल्या लिव्हिंग रूम, डायनिंग, लिव्हिंग आणि डायनिंग असं आहे. आणि त्यानंतर किचन, किचनच्या समोरच टॉयलेट आहे, हे की कॉमन वॉशरूम असेल. त्यानंतर स्टडी रूम तुम्ही बघू शकता, छोटीशी रूम दिलेली आहे स्टडी रूम म्हणून. त्यानंतर पुढे बेडरूम आणि बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे. सो 2 टॉयलेट बाथरूम तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि दुसरी जी रूम आहे ती पण छोटी रूम आहे पण आहे. बट बाल्कनी तुम्ही बघू शकता, बाल्कनी कुठेही देण्यात आलेली नाही. सो बाल्कनी नाहीये या फ्लॅटला, बट तुम्हाला एक 2 BHK सारखा फील येईल. छोटीशी रूम आहेत त्या दुसऱ्या, कारण की 1.5 BHK बट आहेत तुम्हाला. आणि सिमिलर बाकीच्या लेआउट सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मार्केट रेट बद्दल बोलायचं झालं तर बिल्डर कडे फक्त 2 BHK आणि 2 BHK ची कॉस्टिंग 90 lakhsच्या वरती आहे. आणि त्यांचा जो कार्पेट एरिया आहे 750-800च्या रेंजमध्ये येतो. त्याप्रमाणे जर म्हाडाचा 500च्या रेंजमध्ये येतो. सो असं जर कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला 60-70च्या रेंजमध्ये 1 BHK ची, 1.5 BHK, कारण की कार्पेट एरिया थोडाफार सिमिलरच आहे. तर 60 ते 70 लाखाच्या अराउंड तुम्ही पकडू शकता म्हाडाचा जे काही फ्लॅट आहे त्याची कॉस्टिंग. आणि बिल्डर आणि ऍक्च्युअल ची कॉस्टिंग जवळपास 30 लाखाच्या घरात जाते. ऍडिशनल कॉस्ट पकडले तर 35 पर्यंत जाऊ शकते. सो 70 लाखाचा 35, जवळपास 50% डिस्काउंट तुम्ही पकडू शकता. 1 BHKचा रेंट इथे 20च्या वरतीच आहे. तर सेफर साईड एक सेपरेट बिल्डिंग आहे. अम्युनिटीज नॉट शुअर भेटतील की नाही, त्यामुळे एक सेफर साईड 18 पर्यंत तुम्ही पकडू शकता 1 BHKचा रेंट. त्यानंतर फायनल वर्डिक्ट. अर्थातच लोकेशन प्राईम लोकेशन आहे. पिंपरी सौदागर प्राईम लोकेशन आहे पीसीएमसीचं पूर्ण. त्यामुळे लोकेशन बाबत काही नाही, रोड टचच प्रॉपर्टी आहे. एंटर केल्या गेल्यास तुम्हाला आणि आजूबाजूलाच तुम्हाला गार्डन सुद्धा आहेत. भले तुमच्या सोसायटीमध्ये तुम्हाला गार्डन यूज करायला नाही भेटणार, बट तुम्ही रोड क्रॉस करायचं तुम्हाला गार्डन तिथे आहे. सो ती एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. आजूबाजूला शॉप्स पण आहेत, मॉल पण आहेत. तर ते पण एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. कोकणी चौकामध्ये तुम्हाला बरेच खाण्याचे दुकानं पण आहेत. सो ती पण एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. निगेटिव्ह पॉईंट बद्दल बोलायचं झालं तर पोझिशन थोडंसं लेट आहे. आणि सर्वात मोठा निगेटिव्ह पॉईंट आहे, काही लोकांना ते चाललेली आहे. आणि त्यापेक्षा दुसरा निगेटिव्ह पॉईंट आहे म्हणजे बाल्कनी नाही आहे. सो हे 2 निगेटिव्ह पॉईंट मला वाटतात. फक्त बाल्कनी नाही आहे आणि पोझिशन लेट आहे. पोझिशन लेट तरी बरेच लोक ऍक्सेप्ट करतील, कारण की 3 वर्ष थांबावं लागेल, ठीक आहे. बट बाल्कनी नाहीये या दृष्टीने बरेच लोक नाराज होतील, अप्लाय नाही करणार. सो हे तुमच्यावरती. हे जर 2 गोष्टी तुम्हाला चालत असतील तर तुम्ही डेफिनेटली ते अप्लाय करा. बाकी काही इश्यू नाही आहेत. जवळपास 2 BHKचा फील येईल. कॉम्पॅक्ट असतील बट 2 BHK सारखं फील येईल. 1.1 BHK तुम्ही सेकंड रूम राहू पण शकता किंवा मग तुमच्या सामानासाठी सुद्धा यूज करू शकता. पूजा रूम पण यूज करू शकता. सो तशा टाईपने. सो अगेन माझं तरी तुम्हाला त्या गोष्टी चालत असतील तर तुम्ही डेफिनेटली अप्लाय करू शकता, हे माझं मत आहे. सो हा होता आपला या प्रोजेक्ट बद्दलचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज या चॅनलवरती येत राहतील. धन्यवाद.